नमस्कार मित्रांनो, मी अमोल आगरकर, इंजिनियर अमोल चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपले सहर्ष स्वागत करतो. मी इंजिनियर अमोल चॅनलद्वारे आय टी आय, पॉलिटेक्निक आणि इंजिनिअरिंग म्हणजे बी या रिलेटेड जे काही आपले वॅकन्सीज असतात किंवा गव्हर्नमेंट रिक्रुटमेंट असतात किंवा जी काही त्याबद्दल माहिती राहते, जॉब प्रोफाईल राहतं, ड्युटीज राहतात, जेईईच्या किंवा इलेक्ट्रिशियनच्या वगैरे, त्याबद्दल माझ्या चॅनलद्वारे माहिती देत असतो. आणि आता सध्या महावितरणची महावितरणमध्ये आपल्या याची विद्युत सहायकची जी भरती सध्या सुरू आहे, 5,000 जागा भरणे सुरू आहे, एक लिस्ट पूर्ण लागली आहे, त्याचे जॉईनिंग सध्या सुरू आहे, त्याबद्दलच आज मी एक शॉर्ट अपडेट तुम्हाला देण्याकरता हा व्हिडिओ आज घेतो आहे. यामध्ये बघा, जे होल्डवर ठेवलेले होते तर त्यामध्ये बरेच विद्यार्थी आहेत बऱ्याच झोनमध्ये, तर बऱ्याच अंशी काही प्रमाणामध्ये इथे झालेलं आहे, म्हणजे बऱ्याच झोननी डिक्लेरेशन दिलेलं आहे किंवा जॉईनिंग करून घेतलेलं आहे. तर काही जसं आता 2-3 झोन जे होते जे होल्डवर ठेवले होते त्यामध्ये 2-3 झोनमध्ये त्यांनी होल्डचे डिव्हिजन कालच्याच तारखेमध्ये सर्कल डिव्हिजन दिलेले आहेत. त्यामध्ये अमरावतीमध्ये त्यांनी बऱ्यापैकी क्लिअर केलेलं आहे माहितीनुसार, आणि 22 जणांची आय थिंक त्यांनी लिस्ट लावलेली आहे सर्कलची. सध्या त्यांनी सर्कल दिलेलं आहे, बाकी सगळ्या झोनमध्ये डिव्हिजन दिलेलं आहे डायरेक्टली, पण त्यांनी आधी सर्कल दिलेलं आहे. आता सर्कलमध्ये जॉईन झाल्यानंतर म्हणजे जे काही 22 विद्यार्थ्यांची काल लिस्ट लागली ते डिव्हिजनला सर्कलला जॉईन होतील, मग त्यांना डिव्हिजन देतील आणि डिव्हिजनला त्यांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन कम्प्लीट होईल. ठीक आहे, तर डिव्हिजनमध्ये जे काही प्रोसिजर असते मी ऑलरेडी एक व्हिडिओ त्यावर केलेला आहे, तुम्ही आय बटनमध्ये वर बघू शकता, तुम्हाला व्हिडिओ मिळून जाईल, सगळे डिटेल्स तुम्हाला मिळून जातील डॉक्युमेंटेशनबद्दल. ठीक आहे, तर त्यानंतर पुढचं जे आता होल्डचं आहे, जसं नाशिकमध्ये सुद्धा असं ऐकण्यात आलं आहे की तिथेसुद्धा डिव्हिजन दिलेले आहेत, पुढचं जी प्रोसेस आहे ती सुरू होईल. तर आय थिंक बऱ्यापैकी अर्ध्यापेक्षा जास्त झोन जे आहे ते क्लिअर झालेले आहे होल्डवरचे, बाकी काही थोडंफार होल्डवर ठेवण्यात आलेले आहे. आणि यामध्ये अपडेट म्हणण्यासारखं असं की वुमन्स रिझर्वेशनचं जे काही इश्यू होता लेटेस्ट आणि त्यावेळेसचा 2019 तो टोटली क्लिअर झालेला आहे. वुमन्स रिझर्वेशनचं त्यांनी अलाव केलेलं आहे, त्यांनी जॉईनिंग दिलेले आहे. त्यानंतर नॉन क्रिमिनलचे सुद्धा माझ्या अमरावती झोनमधून थोडंफार एक आलेलं आहे लक्षात की नॉन क्रिमिनलसुद्धा त्यांनी घेतलेले आहेत म्हणा, किंवा मग त्या जे डेट्स आहे 19 जे काही फायनल थोड्याशा नंतरचे जे डेट्स आहेत त्यासुद्धा त्यांनी अलाव केलेले आहेत, त्यांनासुद्धा जॉईनिंग दिलेलं आहे. ही एक माहिती माझ्या कानावर आलेली आहे किंवा जे काही मी बघितलं त्यानुसार, तसा एक एक आपण असं म्हणू की त्यावर कन्फर्मेशन बऱ्यापैकी आता आलेलं आहे. काही झोनमधले नॉन क्रिमिनलचं बरंच पेंडिंग आहे, ते सुद्धा पुढच्या 1-2-3 दिवसामध्ये क्लिअर होईल, उद्यापर्यंत सुद्धा ते डिव्हिजनची लिस्ट लागण्याची शक्यता आहे. ठीक आहे, तर आला प्रश्न दुसरा अपडेटचा असा की जी काही आता सेकंड लिस्ट आहे, सेकंड मेरिट लिस्ट आहे किंवा आपण त्याला वेटिंग लिस्ट म्हणतो, तर ती जी आहे तर ती पुढच्या काही दिवसामध्ये लागण्याची दाट शक्यता आहे, कारण की म्हणजे असं अंदाजित आहे की 30 आतमध्ये लागण्याची शक्यता दाट आहे, कारण की त्यावर वरच्या लेवलवर हालचाली सुरू आहे थोड्या. तर आय थिंक तुम्ही आपलं ऊर्जामंत्री प्राजक्त तनपुरे साहेबांनी सुद्धा सांगितलेलं आहे की पुढच्या काही दिवसामध्ये ते त्यावर म्हणजे त्यावर त्यांचं लक्ष आहे आणि ते कम्प्लीट करतील ती प्रोसेस पुढची जी आहे ती सेकंड लिस्टची. तर आय थिंक उद्या किंवा म्हणजे आता उद्याचं आहे, नंतर 2 दिवस वर्किंग ऑफ आहे, तर त्यानंतर पुढच्या काही दिवसामध्ये ती लागण्याची शक्यता, लागली तर उद्या पण लागू शकते किंवा मग नेक्स्ट वीकमध्ये ती कन्फर्मेशन त्यावर 100% मला असं वाटते की नेक्स्ट वीकमध्ये ते फायनल होईलच, म्हणजे सेकंड लिस्ट तुमची लागेलच. ठीक आहे, तर असा एकंदरीत अपडेट आहे मित्रांनो विद्युत सहायकबद्दल. ॲक्च्युली मला विद्युत सहायकबद्दल बरेच कमेंट्स असतात की सर कधी लागेल लिस्ट किंवा काय, मुलांची उत्सुकता खूप आहे आणि ऑलरेडी मी व्हिडिओज भरपूर घेतलेला आहे, त्यामध्ये तुम्ही बघू शकता, ओल्ड व्हिडिओजमध्ये तुम्हाला मिळून जातील माझ्या चॅनलमध्ये. तर त्यामध्ये मी सांगितलेलं आहे की मला कमेंट्स असे आहे की सर कट ऑफ किती लागेल वगैरे, कट ऑफबद्दल माहिती दिलेलीच आहे, 4-5% किंवा 3-4% कमीत कमी लागण्याची म्हणजे खाली येण्याची शक्यता आहे. त्याच्यामध्ये भरपूर म्हणजे सगळ्या कॅटेगरीज इन्क्लूड होतील, हँडिकॅपचंसुद्धा त्याच्यामध्ये कट ऑफ कमी येईल आणि बरेच मुलं लागतील त्यामध्ये, आणि बाकीचं पण आहे म्हणजे बरेचसे त्याच्यामध्ये वॅकंट आहे सध्या, तर त्यामुळे सगळं येईल खाली ते, आणि म्हणजे NTB NTC वगैरे ते सुद्धा लो येण्याची शक्यता आहे, बरेच विद्यार्थी ॲबसेंट होते त्यामुळे. आता 16 तारखेला सुद्धा DVचं सुद्धा तेच रिपोर्ट आहे, त्याच्यामध्ये बरेच विद्यार्थी ॲबसेंट आहे, म्हणजे खूपच एकदम निग्लिजिबल, म्हणजे खूपच 10%सुद्धा मुलं आलेली नाही असं माहिती आहे सगळी. ठीक आहे, तर त्यामध्ये पुढच्या काही दिवसामध्ये म्हणजे असा अंदाज आहे की 30 तारखेपर्यंत ते सेकंड लिस्टची शक्यता भरपूर आहे, कारण की आता ज्या हालचाली सुरू आहे त्यावरून असा अंदाज येतो आहे सध्या. ठीक आहे, तर बाकी त्या रिलेटेड जे व्हिडिओ आहेत ते ऑलरेडी मी तुम्हाला दिलेले आहे, तुम्ही चॅनलमध्ये बघू शकता, आय बटनमध्ये बघू शकता, तुम्हाला सगळे व्हिडिओज तिथे मिळून जातील. मित्रांनो, तुमच्या विनंतीवरून किंवा तुमचे जे कमेंट असतात रेग्युलरली मला, त्यानुसार मला हे अपडेट देणं आवश्यक होतं आजचं, आणि त्यामध्ये आपल्या लक्षात आलं आहे की WR म्हणजे वुमन्स रिझर्वेशनसाठी जे होल्डर होते त्यांचं बऱ्यापैकी सिलेक्शन झालेलं आहे किंवा त्यांना डिव्हिजन दिलेलं आहे, त्यांचं जॉईनिंग कन्फर्म झालेलं आहे आता.
तर हार्डली काही ठिकाणी काही झोनचे काही मुलं बाकी आहेत होल्डवरचे, तर ते जसं नागपूरचं त्यांनी अजून काही हातच लावलं, नागपूरमध्ये काहीच अपडेट्स नाही आहे सध्या, त्यामुळे नागपूरवाल्यांनी काळजी करू नये, पुढच्या काही दिवसामध्ये त्यांची सुद्धा लिस्ट लागण्याची शक्यता आहे होल्डवरची, तर ते सुद्धा होईल आणि सेकंड लिस्टसुद्धा पुढच्या वीकमध्ये लागेल किंवा उद्याचा एक फायनल डे आहे, वीकेंड आहे, त्या दिवशी सुद्धा लागू शकतं. तर आपण सध्या आपल्याकडे म्हणजे पुढचे 8-10 दिवस आपण वाट बघू शकतो, 8-10 दिवसामध्ये ती कन्फर्मेशन येईल त्यावर. आजचा व्हिडिओ काहीतरी तुम्हाला माहितीपूर्वक वाटला असला, तुम्हाला माहिती मिळाली असली बऱ्यापैकी, तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करू शकता नेक्स्ट अपडेटसाठी, आणि आजच्या व्हिडिओला लाईक आणि शेअर करू शकता. धन्यवाद मित्रांनो.